आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. पन्हाळा तालुक्यातील कळे येथे यशवंत सहकारी बँकेच्या शाखेमध्ये धाडसी चोरीचा प्रकार उघडकीला आला आहे. रात्रीच्या वेळी बँक फोडून चोरट्यांनी 25 कोटी रुपयांचा ऐवज लांबवला असल्याचे उघड झाले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कळे येथे यशवंत सहकारी बँकेवर धाडसी चोरीचा प्रकार घडला असून कुडीतरीच्या यशवंत सहकारी बँकेची कळे शाखा येथे आहे. गुरुवारी रात्रीच्या वेळी गॅस कटरच्या सहाय्याने खिडकीचे गज कापून चोरांनी बँकेमध्ये प्रवेश केला. पहिल्यांदा तेथील CCTV कनेक्शन तोडले, त्यानंतर लॉकरही गॅस कटरच्या सहाय्याने फोडून त्यातील रक्कम लांबवली. बँकेतील अन्य रक्कम आणि तारण म्हणून जमा झालेले सोनेही चोरट्यांनी चोरून नेले आहे. नेमकी किती रक्कम चोरट्यांनी चोरून नेली याचे मोजमाप सुरू असून पंचनामा पूर्ण झाल्यानंतरच त्याबाबत अधिक माहिती कळू शकेल असे पोलिसांनी सांगितले. कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश देसाई यांनी ही माहिती दिली आहे. दरम्यान दरोड्याची माहिती मिळताच पोलीस पथक श्वान पथकासह घटनास्थळी दाखल झाले असून चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. चोरीला गेलेली रक्कम आणि सोने याचा हिशोब करण्याचे काम सुरू असून एकंदर 1 ते 25 कोटी रुपयांचा ऐवज असण्याची शक्यता बँकेतील अधिकारी यांनी वर्तवली आहे. कुंभोजहून नवा महाराष्ट्र न्यूजसाठी विनोद शिंगे.